अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतींना प्रथमतः वंदन. एक सुंदर सभे आपल्या समोर मी सादर करत आहे. त्या खुर्ची पिशवी होती ना ती तुझी नाही ना दोन नाही इकडे माझी वाली घ्या ना ती कुठे आहे तुमची होती ना आता हे तुझी माझी आहे अरे तुझी माझी आहे एक पाव माझी वाली ती द्या इकडे ती पाव मग ती जवळ ठेवा ना. चांदण्याची छाया जवळ ठेवा ना. कापराची काया चांदण्याची छाया कापराची काया